ठिकाणी मात्र ही सलामीची जोडी असेल मुरुगाडच्या वतीने सातत्याने बहारदारचा खेळ ज्यांच्या माध्यमातून आपण पाहत आलोय ती जोडी यश हळदणकर तसेच स्मिथ शिवलकर आपण पाहतोय। तर गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज ऋतिक देखील सज्ज असेल। मॅन फ्रॉम मुंबईचा हा सितारा या ठिकाणी षटक क्रमांक पहिले घेऊन सज्ज असेल। पॉवर प्लेचं पहिलं षटक आक्रमक असं क्षेत्ररक्षण सजवलं जातंय संघाचा मायबाप अरबाज होडेकर यांच्या माध्यमातून। यस पंचांचा देखील कॉल येतोय। सामन्याला सुरुवात केली जाते। ऋतिक यावेळेस मात्र पहिलं षटक घेऊन सज्ज असेल। स्ट्रायकिंग एंड वरती सज्ज असेल तो यश हळदणकर। एक दर्जेदार सामना होईल। दोन्ही नामवंत पंच यावेळेस मात्र संघ असतील नावाजलेले संघ। शानदार फटका होता कव्हरच्या दिशेने देखना फटका तेवढंच देखणं क्षेत्ररक्षण आपण पाहतोय मुसाच्या माध्यमातून। डॉटची सांगता आपण पाहतोय ऋतिक याच्या माध्यमातून। पुन्हा एकदा ऋतिक गोलंदाजी मार्कवरती सज्ज असेल। स्ट्रायकिंग एंड वरती यश हळदणकर देखील सज्ज। यावेळेस मात्र टॅपचा फटका खायचा प्रयत्न असफल ठरला। सलग दुसरा चेंडू देखील डॉट निर्धाव चेंडू समाप्त होतोय ऋतिक याच्या माध्यमातून। अतिशय चांगली गोलंदाजी आपण पाहतोय ऋतिकच्या माध्यमातून। सलग दुसरा चेंडू डॉट फेकला गेला। पुन्हा एकदा यश स्ट्रायकिंग एंड वरती सज्ज असेल। रत्नागिरी जिल्ह्यात बरीचशी मैदानं यशच्या माध्यमातून गाजवली जातात। यावेळेस मात्र पंचांकडे दाद मागितली जाते। पाहूया पंचांच्या माध्यमातून कोणता इशारा दिला जातोय। चांगली गोलंदाजी आपण निश्चितपणे पाहतोय या ठिकाणी ऋतिकच्या माध्यमातून। एक मोठी स्पर्धा आपण पाहतोय जय हनुमान क्रिकेट मंडळ सोमेश्वर आयोजित SPL सोमेश्वर प्रीमियर लीग देखना आयोजन असलेली महाराष्ट्रातील एक सर्वोच्च मोठी स्पर्धा आपण पाहतोय। उदंड असा प्रेक्षक वर्ग लाभलेली ही स्पर्धा। आवर्जून प्रेक्षक वर्ग ही स्पर्धा पाहण्यासाठी रत्नागिरी जिल्ह्यातून तालुक्यातून या ठिकाणी दाखल देखील होत असतात। पंचांचा इशारा येतोय खेळाडू म्हणजेच फलंदाज आपल्या क्रीजमध्ये सुरक्षित राहतोय नावाचा इशारा। सलग 3 चेंडू निर्धाव फेकले जात आहेत ऋतिकच्या माध्यमातून। पुन्हा एकदा ऋतिक गोलंदाजी मार्कवरती सज्ज असेल। स्ट्रायकिंग एंड वरती सज्ज असेल। यावेळेस मात्र यश हळदणकर पाहूया यशच्या माध्यमातून धमाका केला जातो का। ऋतिक विरुद्ध यश अशी लढत आपण पाहतोय पहिल्या षटकामध्ये। यावेळेस देखील देखना फटका आपण पाहतोय चेंडू जातोय आउट ऑफ द पार्क। येतोय एक दर्जेदार चौकार यशच्या बॅटमधून। अतिशय दर्शनीय असा फटका आपण पाहतोय। एक स्टायलिश फटका यश हळदणकरच्या बॅटमधून आपण पाहतोय। खातं उघडलं जातंय वैयक्तिक संघाचं खातं उघडतोय। यावेळेस मात्र यश हळदणकर धावसंख्या असेल ती म्हणजे 4 धावा। पुन्हा एकदा ऋतिक गोलंदाजी मार्कवरती सज्ज असेल। स्ट्रायकिंग एंड वरती यश हळदणकर सज्ज। पाहूया काय घडेल या चेंडूवरती। षटकातील अखेरचा चेंडू असेल। यावेळेस मात्र पॉइंटच्या दिशेने फटका खेळायचा होतोय प्रयत्न। पंचांचा इशारा येतोय 2 धावांचा। षटक मात्र समाप्त होतंय पहिलं आणि या पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या देखील होते गुणखात्यामध्ये ती म्हणजेच 0 गडी बाद 6 धावा। अतिशय चांगलं षटक हाताळलं गेलं ऋतिकच्या माध्यमातून। 6 धावा खर्च केल्या गेल्या आणि यावेळेस मात्र निश्चितपणे स्ट्रायकिंग एंड वरती देखील सज्ज असेल। यावेळेस मात्र स्मिथ शिवलकर 2024-25 मध्ये चांगला खेळ राहिलाय दर्जेदार असा खेळ आपण पाहतोय सातत्याने स्मिथ शिवलकरच्या माध्यमातून। ओव्हरआर्म क्रिकेट असून दे तसेच अंडरआर्म ओपन क्रिकेट असून दे किंवा बॉक्स क्रिकेट असून दे अतिशय दर्जेदार असा खेळ आपण सातत्याने जयभैरी मुरुगोडा संघाच्या वतीने आपण पाहत आलोय स्मिथ शिवलकर याचा। पाहूया षटक क्रमांक दुसरा घेऊन कोणता गोलंदाज दाखल केला जातोय। यस यावेळेस मात्र हसन मिया मजगावकर याच्यावरती धुरा असेल। एक चतुर असा गोलंदाज ओळखला जातो। गती परिवर्तन बोटांची जादू आपण सातत्याने तब्बल 15 वर्ष ज्याच्या माध्यमातून पाहत आलोय तो हसन मिया मजगावकर यावेळेस मात्र सज्ज असेल। स्ट्रायकिंग एंड वरती यावेळेस मात्र सज्ज असेल स्मिथ शिवलकर। स्मिथ विरुद्ध हसन अशी लढत आपण या दुसऱ्या षटकामध्ये पाहू शकतो। यावेळेस मात्र दर्शनीय फटका होता तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण आपण पाहतोय सन्नांच्या माध्यमातून। जर्सी क्रमांक 33 क्षेत्ररक्षक ज्याच्या माध्यमातून दर्जेदार असं क्षेत्ररक्षण आपण पाहतोय। यावेळेस मात्र ऋतिकच्या माध्यमातून देखील थोडंसं मार्गदर्शन केलं जात आहे हसन मियासाठी। दुसऱ्या षटकाचा खेळ चालू असेल। धावसंख्या अजून खोळंबली आहे ती म्हणजे 6 या धावेवरती। दोन्ही बलाढ्य संघ शहर भागातील असतील।
दोघांना दोन्ही संघांचा खेळ माहित असेल, मोठे अनुभवी असे खेळाडू असतील। यावेळेस मात्र दर्शनीय फटका, कव्हर्सला वेधून चेंडू जातोय सीमा पार, चौकार। यावेळेस मात्र स्मिथची बॅट मात्र बोलू लागते, चौकार। या चौकारानंतर धावसंख्या मात्र होते 10 धावा। एक दर्जेदार असा फटका आपण पाहतोय स्मिथच्या बॅटमधून। पुन्हा एकदा हसन गोलंदाजी मार्कवरती सज्ज असेल, स्ट्रायकिंग एंडवरती स्मिथ शिवलकर देखील सज्ज। स्ट्रेट राईटचा फटका असेल आणि यावेळेस मात्र पंचांचं बोट मात्र आकाशाच्या दिशेने दाखवलं जातंय, माघारी मात्र परतावं लागतं। यावेळेस मात्र स्मिथ शिवलकरला मोठा धक्का बसतोय, मोठा मोहरा यावेळेस मात्र जाळ्यामध्ये सापडतोय, तो म्हणजे स्मिथ शिवलकर बॅक टू द पॅव्हिलियन। एक मोठं यश यावेळेस मात्र मिळत आहे ते हसन मिया मजगावकरला उर्फ डावू। भरपूरचा अनुभव त्याच्याकडे असेल। जर विचार केला गेला तर स्वर्गीय मतीन जयगडकर देखील या संघातून खेळायचा। अतिशय चांगलं गती परिवर्तन आपण पाहतोय। चेंज ऑफ पेस चेंडू हाताळण्यास सातत्याने माहिर असणारा हा गोलंदाज आपण पाहतोय तो हसन मिया। यावेळेस मात्र प्रज्वल हळदणकर देखील सज्ज असेल। वन डाऊनच्या स्वरूपात प्राचारण केलं गेलंय, पाहूया यावेळेस मात्र प्रज्वलच्या माध्यमातून कोणत्या पद्धतीने धमाका केला जातोय। यावेळेस मात्र कव्हरच्या दिशेने फटका खायचा प्रयत्न होता, यावेळेस मात्र अरबाजच्या माध्यमातून चेंडू रोखला जातोय। डॉट चेंडू सांगता आपण पाहतोय, पुढील चेंडू हसन मियाचा खेळण्यासाठी यावेळेस मात्र प्रज्वल सज्ज असेल। धावसंख्या स्थिरावते ती म्हणजेच 10 या धावेवरती। यावेळेस मात्र टॅपचा फटका खेळायचा प्रयत्न असफल ठरला, षटक होतं यावेळेस मात्र दुसरं समाप्त आणि यावेळेस मात्र 2 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते गुण खात्यामध्ये ती म्हणजेच 10 धावा। एक गडी बाद 10 ही धावसंख्या आपण गुण खात्यामध्ये पाहतोय। अजूनही 10 चेंडूंचाच म्हणजे 2 षटकांचा खेळ शिल्लक राहतोय, पाहूया उर्वरित 2 षटकांमध्ये किती धावसंख्या उभारतो। यावेळेस मात्र जयभैरी मुरुगडा हा संघ सातत्याने विचार केला गेला तर एक मोठा संघ असेल जयभैरी मुरुगडा, ज्यांच्या माध्यमातून संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये अतिशय दर्शनीय खेळ आपल्याला पाहायला देखील मिळत असतो। यावेळेस तेवढाच ताकदवर देखील संघ आपण पाहतोय समोरच्या दिशेने, तो म्हणजेच ऑल मिरकरवाडा संघ। यावेळेस मात्र गोलंदाजी मार्कवरती अरबाज होडेकर सज्ज असेल, पंचांच्या उजव्या बाजूने गोलंदाजी करेल। यावेळेस मात्र स्ट्रायकिंग एंडवरती मात्र सज्ज असेल तो यश हदनकर, याच्यावरती मोठी जबाबदारी असेल, जबाबदारीने खेळ सादर करावा लागेल। पाहूया तिसऱ्या षटकामध्ये कोणत्या पद्धतीने खेळ सादर केला जाईल। अरबाज यावेळेस मात्र पंचांचा कॉल येतोय, यस व्हाईट चेंडूचा इशारा, मुख्य पंच असतील संकेत राजबेडकर यांच्या माध्यमातून इशारा येतोय व्हाईट चेंडूचा आणि त्यानंतर धावसंख्या होते 11। पुढील चेंडू यावेळेस मात्र पायांना टार्गेट करून गोलंदाजी केली जाते। यावेळेस मात्र अरबाजच्या माध्यमातून सुरेख अशी गोलंदाजी आपण पाहतोय, अरबाज विरुद्ध यश अशी लढत असेल। यावेळेस मात्र दर्शनीय फटका असेल, खडे खडे लागवलेला चौका, यशची बॅट मध्ये बोलू लागते, येतोय चौकार। सुरेख असा फटका असेल, दर्शनीय फटका आपण पाहतोय यशच्या माध्यमातून। धावसंख्या मात्र होते 15 धावा। 15 ही धावसंख्या आपण गुण खात्यामध्ये पाहतोय। थोडंसं क्षेत्ररक्षणात बदल केलेला पाहतोय पॉईंटच्या दिशेने। यावेळेस मात्र क्षेत्ररक्षक सजवला जातोय, यावेळेस मात्र यश याला रोखण्यासाठी थोडासा गनिमी कावा खेळताना दिसतोय तो ऑल मिरकोडा हा संघ। पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती अरबाज सज्ज असेल, स्ट्रायकिंग एंडवरती यश हदनकर देखील सज्ज। पाहूया काय घडेल या चेंडूवरती। यावेळेस मात्र लेग स्टिक वरती ऑफ ब्रेक टाकायचा प्रयत्न फसला, पंचांचा कॉल येतोय, यस व्हाईट चेंडू आणि त्यानंतर धावसंख्या होते 16 धावा। 16 ही धावसंख्या आपण गुण खात्यात पाहतोय। यावेळेस मात्र दर्शनीय फटका, दर्शनीय क्षेत्ररक्षण आपण पाहतोय, मुसाच्या माध्यमातून जवळजवळ रोखल्या जातात 3 धावा। अतिशय सुरेख असं क्षेत्ररक्षण यावेळेस मात्र मुसाच्या माध्यमातून स्वतःला झोकून दिलं आणि जवळजवळ रोखल्या 3 धावा, कारण एक धाव कंप्लीट करताना दिसला तो यावेळेस मात्र यश हदनकर आणि त्यानंतर धावसंख्या देखील होते गुण खात्यामध्ये ती म्हणजेच 17 धावा। प्रज्वल यावेळेस मात्र मार्कबाश टीवा ही जोडी आपण मैदानावरती पाहतोय, हदनकर बंधू आपण पाहतोय। यावेळेस मात्र पंचांचा कॉल असेल, फलंदाज होतोय धावबाद, पंचांच्या माध्यमातून यस इशारा येतोय, धावबादच्या स्वरूपात माघारी परतावं लागतंय ते यावेळेस मात्र प्रज्वल हदनकर याला। पंचांचा कॉल निश्चितपणे आला होता व्हाईट चेंडूचा आणि त्यानंतर धावसंख्या देखील होते गुण खात्यामध्ये ती म्हणजेच 18 धावा। 18 ही धावसंख्या आपण पाहतोय गुण खात्यामध्ये 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये। नवीन बॅटर पण पाहतोय मध्यच्या दिशेने, तो म्हणजेच निहार मोरे असेल, हा देखील एक दर्जेदार असा खेळाडू असेल, याच्या माध्यमातून देखील धावांचा पाऊस पाडला जातो। यावेळेस नंतर स्ट्रायकिंग एंडवरती सज्ज असेल तो यश हळदणकर। थोडंसं क्षेत्ररक्षणात देखील बदल आपल्याला पाहायला मिळतोय, आक्रमक असं क्षेत्ररक्षण सजवलं जातं या ठिकाणी मात्र यश याला रोखण्यासाठी अरबाज याचा पुढील चेंडू असेल। यावेळेस मात्र ऑफ ब्रेक चेंडू टाकायचा प्रयत्न, पंचांचा कॉल येतोय, यश चेंडू जातोय थेट सीमारेषा पार, खटकर बॉट चेंडू जातोय सीमा पार, षटकार। या षटकारानंतर धावसंख्या होते
24 धावा 24 ही धावसंख्या पण गुणखात्यामध्ये पाहतोय. पुढील चेंडू यावेळेस मात्र लेग स्टिकला टार्गेट करायचा प्रयत्न फसला. पंचांचा कॉल येतोय. वाईट चेंडू आणि त्यानंतर धावसंख्या होते 25 धावा 25 ही धावसंख्या आपण गुणखात्यामध्ये पाहतोय. हसनच्या माध्यमातून देखील थोडंसं कानमंत्र दिले जात आहे दरबारसाठी. थोडासा नाराज देखील असेल हसन, कारण अतिरिक्त चेंडू अतिरिक्त धावा निश्चितपणे संघासाठी धोके देखील ठरू शकते. यावेळेस देखील पायांना टार्गेट करून गोलंदाजी केली जाते. यस सफल असा चेंडू डॉट चेंडू आपण पाहतोय अरबाजच्या माध्यमातून. यस पंचांचा कॉल देखील येतोय. तिसऱ्या षटकाची समाप्ती होते आणि 3 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते 25 धावा 25 धावसंख्या पण गुणखात्यामध्ये पाहतोय. अखेरचं षटक येणं बाकी असेल, म्हणजेच 5 चेंडूंचा खेळ शिल्लक राहतोय. पाहूया उर्वरित 5 चेंडूमध्ये कशा पद्धतीने खेळ सादर केला जाईल यावेळेस जयभरी मुरुगाड संघाच्या माध्यमातून. यावेळेस पाहूया कोणता गोलंदाज गोलंदाजी मार्कवरती दाखल केला जातोय. तर समक यावेळेस मात्र गोलंदाजी मार्कवरती जर्सी क्रमांक 11चा हा गोलंदाज एक युवा गोलंदाज म्हणून त्याच्यावरती विश्वास दाखवला जातोय. हाणामारीचं षटक असेल, परंतु या हाणामारीच्या षटकामध्ये त्याच्यावरती एक विश्वास दाखवला जातोय. हे षटक हाताळण्यासाठी स्ट्रायकिंग एंडवरती डावखुरा फलंदाज सज्ज असेल यावेळेस मात्र निहार मोरे. याच्या माध्यमातून देखील चौकारांचा पाऊस पाडला जातो. प्रत्येक मैदानावरती शानदार खेळ ज्याच्या माध्यमातून सादर केला जातो तो आपण निहार पाहतोय. निहार विरुद्ध समक कशी लढत असेल. पहिला चेंडू यावेळेस मात्र लेग साईडच्या दिशेने टोलावण्याचा प्रयत्न. एक धाव कंप्लीट केली जाते. या एका धावेच्या मदतीने धावसंख्या होते 26 धावा 26 ही धावसंख्या पण गुणखात्यामध्ये पाहतोय. अखेरचं षटक हाणामारीचे षटक म्हणून ओळखलं जातं. पाहूया हाणामारी केली जाते का यश हळदणकरच्या माध्यमातून. यश विरुद्ध समक अशी ह्या लढत आपल्याला पाहता येईल. यावेळेस मात्र पंचांचा कॉल येतोय. यस वाईट चेंडू आणि त्यानंतर धावसंख्या देखील होते गुणखात्यामध्ये, ते म्हणजेच 27 धावा 27 ही धावसंख्या आपण गुणखात्यामध्ये पाहतोय. यावेळेस मात्र खराब असा चेंडू हाताळला गेला. पंचांचा कॉल येतोय. यस नो चेंडू. अतिरिक्त धाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते समकच्या माध्यमातून आणि त्यानंतर धावसंख्या देखील होते 28 धावा 28 धावसंख्या गुणखात्यामध्ये असेल. यावेळेस मात्र फुल टॉस चेंडू होतं. आमंत्रण दिलं गेलं होतं, नाकारलं गेलं. यावेळेस मात्र यशच्या माध्यमातून मोठा फटका खेळण्याची संधी हुकावली गेली आणि यावेळेस मात्र थोडं स्वतःवरती निराश देखील असेल तो यश. पुढील चेंडू समक याचा. यावेळेस मात्र लेग ब्रेक टाकायचा प्रयत्न फसला. पंचांचा कॉल येतोय. यस वाईट चेंडू. धावसंख्येत भर, धावसंख्येत जाऊन पोहोचते ते म्हणजे 29 धावा. वारंवार अतिरिक्त चेंडू हाताळले जात आहेत यावेळेस मात्र समकच्या माध्यमातून. पाहूया यावेळेस मध्ये या अखेरच्या षटकामध्ये कशा पद्धतीने रोखलं जातं यश याच्यासाठी. यश विरुद्ध समक अशी लढत आपण पाहतोय या अखेरच्या षटकामध्ये. यावेळेस मात्र पायांना टार्गेट करायचा प्रयत्न होता, असफल ठरला. पंचांचा कॉल. पुन्हा एकदा वाईट चेंडू आणि त्यानंतर धावसंख्या होते 30 धावा. वारंवार अतिरिक्त चेंडू निश्चितपणे फेकले जात आहेत समकच्या माध्यमातून. हसन देखील थोडासा निराश असेल, कारण एक धाव महत्वाची असेल हा सामना जिंकण्यासाठी. यावेळेस मात्र भाग्यशाली असेल, भाग्याची साथ मिळते. पंचांचा कॉल येतोय 2 धावांचा. निश्चितपणे यष्ट्यांना क्रॉस करून यष्ट्यांच्या मधून चेंडू बाहेर पडला होता, परंतु वेळच पडत नाही, त्याच्यामुळे एक भाग्यशाली ठरतोय तो यश हळदणकर. 2 धावांची मोहर निश्चितपणे आपल्याला पाहायला मिळते पंचांच्या माध्यमातून. या 2 धावेनंतर धावसंख्या होते 32 धावा 32 ही धावसंख्या पण गुणखात्यामध्ये राहतोय. एक नशिबाची साथ असेल यश याच्यासाठी. धावसंख्या 32 आपण पाहतोय. षटकातील 2 चेंडूचा खेळ शिल्लक राहतोय. खेळण्यासाठी पुन्हा एकदा सज्ज असेल तो यश हळदणकर. एक चांगला सामना आपण पाहतोय ऑल मेरकरवाडा विरुद्ध जयभरी मुरुगवाडा. यावेळेस देखील चुकीची गोलंदाजी. पंचांचा कॉल. यस नो +2. एकूण 3 धावा संपादन करतोय तो म्हणजेच जयभरी मुरुगवाडा हा संघ आणि त्यानंतर धावसंख्या होते ती म्हणजे 35 धावा. अतिरिक्त धावा निश्चितपणे डोकेदुखी ठरते मेरकरवाडा संघासाठी, कारण जे संघ एका धावेने पराजित होऊन या स्पर्धेबाहेर फेकले असतील ते निश्चितच निराश असतील. त्याच्यामुळे एक धावेचं महत्व देखील माहीत असणे गरजेचं असेल. यावेळेस मात्र समक याचा पुढील चेंडू. टॅपचा होता प्रयत्न, एका धावेचा होता पुकार आणि यावेळेस मात्र धावबादच्या स्वरूपात मात्र माघारी परतावं लागेल. यावेळेस मात्र यश हळदणकरला 3रा धक्का बसतोय जयभरी मुरुगवाडा संघाला. धावसंख्या होते गुणखात्यामध्ये ती म्हणजेच 35 धावा 35 ही धावसंख्या आपण पाहतोय 3 गड्यांच्या मोबदल्यामध्ये. नवीन बॅटर मैदानाच्या दिशेने दाखल होतोय. चिराग विलनकर असेल.
तर स्ट्रायकिंग एंडवरती सज्ज असेल निहार मोरे. एका चेंडूचा खेळ शिल्लक राहतोय. षटकाची सांगता करणार चेंडू असेल आणि यावेळेस मित्र सुरेख असा फटका टोलावला गेला. पंचांचा इशारा. 2 धावा. षटकांची समाप्ती होते 4 आणि या 4 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते 37 धावा. 38 म्हणजे 38 धावांची आवश्यकता असेल हा सामना जिंकण्यासाठी यावेळेस मित्र ऑल मिरकोडा संघाला. आणि पुढील इनिंगचे समालोचन करतील आमचे मार्गदर्शक समालोचक मित्र सरदारजी शेख. मी आभारी असेन सोमेश्वर प्रीमियर लीग तसेच सरदारभाई शेख तसेच राजा देसाई यांचा या ठिकाणी समालोचन करण्याची संधी आपण दिलीत. धन्यवाद. तो जरूर बहुत ही दमदार मुकाबला बीच मैदान में चल रहा है और मिरकोड़ा टीम ने टॉस जीतकर पहले गेंदबाजी करने का फैसला लिया और जय भैरी मुरगोड़ा को 37 रनों पर रोका है. अब 38 रनों का पीछा करने के लिए स्ट्राइकिंग एंड पर अरबाज, नॉन स्ट्राइक एंड पर सन्नान उस्मान आए हैं. सबसे सफल गेंदबाज जय भैरी मुरगोड़ा की ओर से. काफ़ी कम समय में काफ़ी फैंस बनाने वाले खिलाड़ी हैं और अपने एक अलग स्टाइल में गेंदबाजी के लिए जाने जाते हैं. तो पहली ओवर की पहली गेंद सामने रहेंगे अरबाज. एक तरफ रन मशीन, एक तरफ विकेट टेकिंग गेंदबाज. ओ बढ़िया गेंद थी, बैक ऑफ द हैंड से गेंद की अतिरिक्त तो उछाल देखने को मिले इस गेंद पर और ये पहली गेंद डॉट आती हुई. बहुत ही अच्छी गेंद थी, इसमें कोई दो राय नहीं. पहली गेंद डॉट आई है. जी हाँ, देखना होगा आने वाले और 4 गेंदें किस प्रकार से यहाँ पर उस्मान करते हैं. स्ट्राइकिंग एंड पर अरबाज. लेग स्टंप के काफी बाहर है, विकेटों के पीछे चिराग बहुत ही अच्छी विकेट कीपिंग करते हुए. वाइड का इशारा आया है. ऑल मिरकोड़ा टीम का खाता खुलेगा इस अतिरिक्त रन से 1 रन. 38 रनों का पीछा इस समय करती हुई टीम ऑल मिरकोड़ा की. सामने है अरबाज. काफी ये महत्वपूर्ण मुकाबला है ऑल मिरकोड़ा के दृष्टिकोण से देखा जाए तो. देखना होगा. ओ बढ़िया गेंद है, गुगली गेंद और इस गुगली के शिकंजे में अरबाज नाम का तूफान थमता हुआ नजर आया और उस्मान बताते हुए सब वेरिएशन मेरे पास है. रफ्तार भी है, स्लोवर भी है, गुगली भी है, सब कुछ है. व्हाट अ बॉल. एक ही एक्शन में चेंज ऑफ पेस गेंद की और ये विकेट यहां पर चटकाई है. क्या बात है. रिप्ले में आप देख सकते हैं, कमाल की गेंद थी. ओह व्हाट अ बॉल. पूरी तरीके से बीट हुए, मिडल स्टंप को उखाड़ा और यहां पर ये पहला बड़ा झटका लगता हुआ ऑल मिरकोड़ा टीम को. जी हां, जरूर जिस गेंदबाज ने यानी कि ऋतिक ने अपने गेंदबाजी से बल्लेबाजों को बाहर का रास्ता दिखाया, अब उनको बल्लेबाजी करने का मौका मिला है और उनके सामने एक रफ्तार भरे चेंज ऑफ पेस गेंदबाजी करने वाले उस्मान है जिन्होंने अभी अभी अरबाज को डगआउट की ओर भेजा है. इस बार जड़ में गेंद थी, लो फुल टॉस गेंद, टैप करना चाहते थे, डट गेंद यहां से आई है. जरूर जय भैरी मुरगोड़ा की एक अलग सी एनर्जी बीच मैदान में देखने को मिल रही है और अच्छा प्रदर्शन इस समय होता हुआ नजर आ रहा है. ऋतिक मैन फ्रॉम मुंबई, इनको थोड़ा सा ऊपर भेजा है बल्लेबाजी के लिए 38 रनों का पीछा करने के लिए, लेकिन अपने फिरकी का और रफ्तार की जादू से बल्लेबाजों को शांत रखते हुए उस्मान. बढ़िया गेंदबाजी, अच्छी गेंद थी, सम्मान दिया, रोका गया है. डॉट गेंद आते हुए क्या किफायती गेंदबाजी, मात्र 1 रन खर्च किया है
और देखा जाए तो मेरे दोस्तों शांत रखा है बल्लेबाजों को। इस ओवर की अब सिर्फ और सिर्फ एक गेंद शेष है और सिर्फ एक रन खर्च करते हुए एक महत्वपूर्ण विकेट यानी अरबाज को चलता किया है डगआउट की ओर। बढ़िया गेंदबाजी, इससे अच्छी गेंदबाजी क्या हो सकती है पावर प्ले में, क्योंकि ये पावर प्ले का ओवर है। बाउंड्री लाइन के करीब आपको 2 ही खिलाड़ी देखने को मिलेंगे मिड ऑफ और मिड ऑन के क्षेत्र में, बाकी सब थोड़े से करीब रुके हुए हैं। इस ओवर की आखिरी गेंद ऋतिक इस पर लंबा स्ट्रोक जड़ना चाहेंगे। ओ बढ़िया गेंद है, डंडा उखाड़ा है उस्मान कहते हुए मेरे रास्ते में जो भी आएगा उसको दिखाऊंगा मैं आसमान, क्योंकि मेरा नाम है उस्मान। व्हाट अ बॉलिंग, पहले अरबाज इस बीच ऋतिक, क्या कमाल की गेंद है। कदकाठी से किसी भी खेल का अंदाजा नहीं लगा सकते। जरूर पुष्पा वाला डायलॉग आपने सुना ही होगा, नाम सुनकर फ्लावर समझाए क्या, फायर है मैं, और शायद उस्मान भी यही कहते हुए कदकाठी देखकर मुझे एकदम लूज समझाए क्या, मैं एकदम मजबूत है, यही बताते हुए गेंदबाजी में बढ़िया गेंदबाजी सच में। और एक अलग सी एनर्जी पैदा होती है चाहने वालों में जब ऐसे खिलाड़ी बीच मैदान में अच्छा प्रदर्शन करते हैं, एक से बढ़कर एक सितारे लेकर बीच मैदान में खेलते हुए। ये इस 38 रनों का पीछा करने के लिए स्ट्राइक पर जरूर अरबाज आए थे, काफी सस्ते में आउट हुए, उसके बाद ऋतिक भी आउट हुए, लेकिन इस बार सन्नान के कंधों पर जिम्मेदारी है। लेकिन जिस एनर्जी के साथ जय भैरी मुरगवाड़ा खेल रही है उस एनर्जी के सामने थोड़े से बल्लेबाज शांत होते हुए नजर आ रहे हैं। स्मिथ शिवलकर लेग स्टंप के काफी बाहर है, यश हल्दनकर ने रोकने का प्रयास किया, वाइड +2, 3 रन जुड़ेंगे। इस 3 रनों से स्कोर कार्ड आगे बढ़ेगा दोस्तों 4 रन। पहला ओवर बहुत ही दमदार रहा, 1 रन खर्च करते हुए 2 विकेट अपने नाम किए और इस SPL में ये दूसरा सर्वश्रेष्ठ प्रदर्शन वो करते हुए। व्यक्तिगत काफी कमाल की गेंदबाजी उन्होंने इस पूरे SPL में जय भैरी मुरगवाड़ा की ओर से की है। उस्मान ने अच्छा स्ट्रोक सीधे बल्ले से खेला है, गौरव मडवी थे, रोक नहीं पाए इस गेंद को, ये छक्का निकलता हुआ। जरूर ये छक्का जो है सन्नान को कॉन्फिडेंस लेकर जरूर देगा और इस 6 रनों के साथ रन संख्या बढ़ी है 10 रन। एक बड़ा ओवर जरूर मेरे दोस्तों आपको मैच में लाएगा। इस दूसरी ओवर में सन्नान अच्छी पारी सजाते हुए 10 रन बने हैं, तो 28 रनों की अभी भी जरूरत है ऑल मिरकवाड़ा टीम को। डॉट गेंद आई है, जरूर पिछली गलतियों को भुलाकर फिर से एक बार नए एनर्जी के साथ जय भैरी मुरगवाड़ा टीम हमेशा खेलते हुए नजर आती है और इस बार भी वही देखने को मिला। सन्नान एक अच्छे बल्लेबाज है, अक्रॉस खेलने का प्रयास, गेंद को इस बार रोका गया है। डॉट गेंद आती हुई निहार बोरे इस समय जो देखा जाए तो लॉन्ग ऑन के क्षेत्र में है और देखना होगा जड़ में गेंद करने का प्रयास किया था, वाइड का इशारा जरूर आएगा। इस वाइड के साथ स्कोर कार्ड आगे बढ़ेगा दोस्तों 11 रन। 27 रन अभी भी दूर है ऑल मिरकवाड़ा की टीम। और बहुत ही अच्छी गेंद थी, ओवर पिच, लंबा स्ट्रोक जड़ने का प्रयास, बॉक्स आउट के शिकार बने सन्नान। बैक टू द पेविलियन। यहां पर ये मुकाबला अगर जय भैरी मुरगवाड़ा जीतती है तो लगातार उनकी ये दूसरी जीत रहेगी और इस समय देखना होगा किस तरीके से अब आने वाले बल्लेबाज बल्लेबाजी करते हैं। इब्राहिम यानी कि इब्बू 9 सेकेंड पर रहेंगे और अब गेंदबाजी के लिए आते हुए फैजान, मैन फ्रॉम राजापुर, फैजान, सलीम और सिनान, ये इससे रफ्तार वाले राजापुर के गेंदबाज हैं जिन्होंने काफ़ी कम समय में अपने नाम का चर्चा जो है इस अंडरआर्म क्रिकेट में किया है। जरूर 2 रनों का इशारा जरूर आता हुआ, रन संख्या बढ़ेगी इस 2 रनों के साथ 13 रन, 13 रन। जरूर फैजान की शोर की अगली गेंद, वो जड़ में गेंद थी, डंडा यहां पर उड़ाया है। इस रफ्तार 0.5 वक्त लगा उस विकेट को उखाड़ने में और ये रफ्तार अगर हम रफ्तार मीटर में चेक करेंगे तो काफी जोर से गेंद है। मौका नहीं देते, बल्ला उठाने से पहले ही गेंद जो है विकेटों को जा टकराती है, ये रफ्तार है। उस्मान, उसके बाद स्मिथ शिवलकर, फिर यहाँ पर फैजान और एकमात्र धीमी गेंद करने वाले यश हल्दनकर है, लेकिन उनकी भी ये फिरकी की जादू बल्लेबाजों को परेशान करती है और ये कॉम्बो पैक है जय भैरी मुरगवाड़ा टीम के लिए। लेग स्टंप के काफी बाहर, वाइड का इशारा आता हुआ, कैप्टन आए हैं असर मियां। इस समय स्ट्राइकिंग इन पर 14 रन बने हैं
और बहुत ही अच्छी यहाँ पर गेंदबाजी चलती हुई देखना होगा। अच्छी गेंद थी, बहुत ही अच्छी गेंद थी, जड़ में गेंद की थी, मौका नहीं था, सिर्फ डिफेंसिंग मोड पे है। टेस्ट क्रिकेट की तरह हसन मियां सिर्फ और सिर्फ गेंद को बल्ले पर लेना चाहते हैं, रन के बारे में नहीं सोचेंगे। विकेटों को कवर करते हुए इस समय जो है यहाँ पर बल्लेबाजी करना चाहेंगे, देखना होगा। इस बार भी देखा जगह बनाकर खेलने का प्रयास, फैजान ने यहाँ पर दमदार प्रदर्शन किया है। पहले उस्मान, फिर स्मिथ, अब फैजान, और इस रफ्तार के आगे ऑल मिरकौड़ा के बल्लेबाज शांत नजर आते हुए और पूरी तरीके से इस मैच को अपने सिकंजे में कसा है। जय भैरी मुरुवाड़ा के सभी धुरंधरों ने बल्लेबाजों को शांत रखा है, किसी भी बल्लेबाज के पास जवाब नहीं है इस रफ्तार का। मूसा आए हैं, फुल टॉस गेंद थी, जरूर मौका था लंबा स्ट्रोक जड़ने का, लेकिन डॉट गेंद आएगी। डॉट गेंद के साथ ओवर की समाप्ति हुई है। कुल मिलाकर रन संख्या बनी है दोस्तों 14। अब आने वाली गेंदें 5 है, जिस पर बनाने होंगे 24 रन। मुश्किल है लेकिन नामुमकिन नहीं है। यश हल्दन करके इस फिरकी की जादू का मुकाबला करना पड़ेगा इब्राहिम को, इब्बू को। क्रिकेट में कुछ भी हो सकता है, लेकिन यहां पर ये थोड़ा सा मुश्किल नजर आता हुआ, क्योंकि आपको 4 छक्के जड़ने होंगे। देखना होगा यश आखिरी ओवर लेकर, व्यक्तिगत पहली टीम की ओर से चौथी ओवर लेकर इब्राहिम के लिए बहुत ही बढ़िया गेंद थी, लेग ब्रेक गेंद की। चिराग ने विकेटों के पीछे गेंद को कलेक्ट किया है, डॉट गेंद आती हुई। बढ़िया क्रिकेट अब तक जय भरी मुरुगाड़ा ने की है, लेकिन इस बीच नो का इशारा आया है। 1 रन जुड़ेगा स्कोर कार्ड में, रन संख्या बनेगी 15। 23 रनों की जरूरत अभी भी है। ओ काफी शार्प लेग टर्न करना चाहते थे, लेकिन लेग स्टंप के बाहर गेंद चली गई। संकेत सर इनका वाइड का इशारा आता हुआ। रन संख्या बनी 16 रन, 22 रनों की अभी भी जरूरत है। इस बार भी वही प्रयास है, वाइड का इशारा आता हुआ। 70 रन बने हैं, 21 रनों की जरूरत है अभी भी। अब विकेट कीपर चेंज हुए हैं, चिराग बाउंड्री लाइन के करीब और स्मिथ शिवलकर विकेटों के पीछे। देखना होगा इस बार ऑफ ब्रेक गेंद की अपने फॉलो थ्रू में फील्ड किया है, डॉट गेंद आती हुई पूरी तरीके से जीत के दहलीज पर है जय भैरी मुरुवाड़ा की टीम। काफी फैन फॉलोइंग रखने वाली ये 2 टीमें बीच मैदान में खेल रही। इस बार भी वाइड का इशारा, जब भी लेग ब्रेक गेंद करने का प्रयास उन्होंने किया है, एक्स्ट्रा गेंद आती हुई नजर आई है, लेकिन इस समय देखना होगा आने वाली गेंद किस तरीके से करते हैं। इस बार अच्छी गेंद थी, ओवर पिच गेंद, अच्छा स्ट्रोक, लेकिन अच्छी फील्डिंग वहां पर देखने को मिली है। गलती नहीं करेंगे गौरव मडवी थे जिन्होंने गेंद को फील्ड किया। पिछली बार गलती जरूर हुई थी, लेकिन इस बार गलती से बचेंगे और अच्छी फील्ड करते हुए डॉट गेंद आई है। जीत के दहलीज पर है जय भैरी मुरुगाड़ा की टीम, अच्छा प्रदर्शन होते हुआ। इस बार भी लेग ब्रेक का रोका गया है और इसी के साथ जय भैरी मुरुगाड़ा टीम ने इस मुकाबले को बड़ी आसानी के साथ अपने नाम किया है और ये सुपर 8 की लगातार दूसरी जीत उनके नाम है। और ऑल मिरकौड़ा की टीम की ये लगातार दूसरी हार है, तो देखना होगा